त्या सर्वांना समजणारं मराठी सांगायचं म्हणजे ते एम्प्टी नेस्टर्स आहे. तसे म्हणाल तर काही विवंचना नाही. मुले सुरेंद्र आणि सुमा अमेरिका कॅनडात स्थायिक, उषाक्का साध्या सरळ मार्गी, तर राजाभाऊ पापभिरू सज्जन पण तितकेच खटाळ आणि खोडकर बर का. मुलं स्वतःच्या संसारात कामा उद्योगात अडकले आहेत, आपल्याला वेळ देत नाहीत, बायको मित्रमंडळी महत्व देत नाहीत, अशी त्यांची नेहमी तक्रार असते. तेव्हा सीन सुरू होतो त्यावेळी एके दिवशी आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यावर असलेल्या राजाभाऊंना आपण लग्नानंतर केलेल्या आणि उषाक्कापासून लपवून ठेवलेल्या खोड्या उषाक्कापुढे सांगून टाकण्याची इच्छा होते. मग सासरेबुवांना मरताना दिलेल्या वचनातून कशी पळवाट शोधली, सासूबाईंना घरातून कसे पळवून लावले आणि कॉलेजातल्या मैत्रिणीबरोबर लग्नानंतर उषाक्कांच्या देखत रात्रभर कसे कपाटात लपून राहिले, हे सगळं कबूल करून झालेलं आहे. आणि आता मित्र श्री लिंगनूरकर यांच्या मदतीने अजून काय धम्माल उडून झाली ती आता पाहूया. चूक भूल द्यावी घ्यावी. लेखक दिलीप प्रभावळकर, दिग्दर्शन माधवी तावडे भोसले, विशेष मार्गदर्शन संदीप सावंत, संगीत संयोजक भूषण शिनकर आणि कलाकार आहेत उषाक्का, पूर्वा डुबळे केसरकर, राजाभाऊ, आदित्य मुतालिक आणि लिंगनूरकर आशिष देशमुख. चूक भूल द्यावी घ्यावी. हिरो सलमानने गाडी चढवली पुन्हा फुटपाथवर, 4 जखमी. मी म्हणते दारू पितात तरी का? बरोबर आहे उषा. हा अगं मला एक गोष्ट सांगायची आहे. हा बोला ना. तू ते आता वाचलंस ना, असे उपद्रव मी पण केलेले की एकूण 3 एकाच वेळी. काय 3 उपद्रव एकाच वेळी? हा ते काय आहे, दारू मी प्यालेली तुला आवडत नाही ना, मद्य दारू पीत नाही. लग्न झाल्यापासून माझ्याकडनं वचन घेतलं होतंस ना. अहो पदार्थ असतो म्हणून द्राक्षाचं सुद्धा देत नाही मी तुम्हाला. दारू कसली घेता? घेतली, हा प्यालो आणि टाईट झालो. तुम्ही दारू प्याला? हो काय आहे, लग्न झाल्यापासून कधीच सवय नव्हती ना. सवय नसल्यामुळे जरा लवकरच चढली. कधी? एक 2-2.5 पेग नंतर. अहो कधी प्याला? एक 1.5 महिना झाला असेल. म्हणजे सांगू, मेच्या शेवटच्या आठवड्यात. कुठं? इथंच. इथं? मग मला कसं नाही कळलं? मग मी कुठे सांगतो होते? सांगतो ते काय आहे ना, तू गेली होतीस रायकर बुवांच्या कीर्तनाला. रायकर बुवा कसं भवसागर तरुण जाण्यासाठी, दुःखाचा विसर पडण्यासाठी आणि भक्तिरसात बुडून जायला सांगत होते. त्यावेळी मी आणि लिंगनूरकर आम्ही विस्की रसात बुडलो होतो. आम्ही विनोद केला, दुःखाची झालर असलेला. एवढं कसलं दुःख झालं होतं तुम्हाला? अगं भात झाला होता आपला, आठवतंय? मला कसा मेदकूट भात आवडतो, कसा माऊन गुरगुट्या भात, त्यावर लोणकड तूप, मीठ आणि मेदकूट. आहा. पण मेदकुटासाठी भात काही तू माऊ केला नाहीस, फटफडीत केलास. पाणी कमी झालं म्हणून झाला, मुद्दाम नाही हो केला. केला म्हणून झाला. त्यावरून भाजीत मीठ केवढं, लिंबाचं लोणचं सुद्धा सुकलेलं. वाटलं आपली परवाच नाहीये. म्हणून तुम्ही दारू प्यायला? म्हणून नाही ग, ते काय ते निमित्त झालं. इट वॉज द लास्ट ऑन द कॅमल्स बॅक. उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी. पाठ मोडून पडली. कसला उंट? काय बोलता?
अगं पत्र नाही. 8-10 महिने झाले तरी सुरेंद्रचं अमेरिकेहून आणि सुमेचं कॅनडाहून पत्रच येत नाही. वाट बघतोय आम्ही आपली पोस्टमनची. आणि आलं तर काय ते 2 ओळीचं क्रिसमस पोस्ट कार्ड. आणि त्या नाना देसायांचं बघ, साधं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं तर सगळे जमलेच आपली त्यांची काळजी घ्यायला. मुलं काय, सुना काय, जावई, लेका, नातवंडी. अगं नानांचे डोळे बांधलेले पण सगळे सविस्तर पत्र पाठवत आहेत आपले. फुलं काय, सफरचंद काय, मोसंबी काय, गेटवेल सून कार्ड काय. माहितीये तुला, त्या हॉस्पिटलच्या भिंतीवर ती सगळीकडे लावून ठेवली ती कार्ड. मी लव्ह यू नाना. नानाची टांग म्हणतो मी. अगं मग काय, तो दळवी बघ, साधं मुलाला म्हणाला की बाळा मला मंगेशीला नेऊन आण रे. तर ह्यानं आहे ना मंगेशी, कवळ्याची शांतादुर्गा, रामनाथी, नागेशी इथं तर नेऊन आणलंच. वर आणि तिरुपतीला घेऊन आला. बाजीरावासारखं बसला होता पालखीत. प्रवासातले सगळे फोटो, सगळे एकत्र राहणं, सगळ्यांचं फिरणं, नातवंड्यांच्या खोड्या मिटक्या मारून सांगत होते. नाही दात काढल्यामुळे ना मिटक्यांच्या अजूनच आवाज येत होता. राग येतो कसला. अहो असतं एकेकाच्या नशिबात, आपण कशाला त्रास करून घ्यायचा. अगं मग आपल्याच नशिबात का नाही, आपल्यालाच का कोणी विचारत नाही हे म्हणतो मी. आणि माहितीये त्याच वेळी त्या लिंगनूरकरांनी सुद्धा मला डिवचलं. आता तुला मी सांगतो की नक्की त्या दिवशी झालं काय. गोलमाल है भाई सब गोलमाल है. गोलमाल है भाई सब गोलमाल है. अरे गोलमाल है भाई सब गोलमाल है. राजा भाऊ, दार उघडत होतं म्हणून थेट आतमध्ये आलो. लिंगनूरकर या काय अहो मी म्हणजे तुम्ही काय म्हणताय. काय बोलत आहे, वैतागलोय. वैतागलाय. हे बघा काय घेऊन आलोय. अहो वैताग बुडवायला बेस्ट आहे. असं म्हणताय काय. थांबा थांबा, मला माहितीये तुम्ही दारू पीत नाही, हे पण घेऊन आलोय. अहो वर्ष मुलाचं पत्र येत नाही. हे पाय झालं. मी म्हणतो या वयात तुम्हाला मनासारखं वागता येऊ नये. आवडत होती ना तुम्हाला पूर्वी. अहो कोण. अहो बाटली. मग घ्याच तुम्ही, घ्याच. वाटल्या सगळ्यांचा निषेध म्हणून मुद्दाम घेऊन आलोय. हे कसे दिवस काढा तुम्ही राजा भाऊ. एकमेकाची तोंड बघत, तेच विषय, त्याच गप्पा, तेच एकाकी. पण शेवटी कुटुंब संस्था म्हणजे काय. नाती कशासाठी. मुलांना जन्म द्यायचा, त्यांना वाढवायचो, त्यांच्या झिजायचो. मग तुमच्या भावांची त्यांना कदर नको. अहो हे सगळे तुम्हाला गृहीत करून चालतात. दे टेक यू ग्रँटेड. मिस्टर लिंगनूरकर, यू आर राईट. अहो वैतागलोय मी. संध्याकाळच्या फिरण्याच्या गँग मधले सगळे म्हातारे झाले सुखी आहेत. हो मुलांची तक्रार करतात, पण त्या तक्रारीमध्ये सुद्धा कौतुक असतो. साधं त्या नाना देसायांचं बघा, मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं तर ओपन हार्ट सर्जरी सारखं वर्णन. ना मुद्दाम सांगतो, स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आजाराचं कौतुक. आश्चर्य झालं, टच्च झालं. मागे एकदा पोटाची गाठ कापून काढली याची एवढीशी. सगळ्यांना शोट वर करून दाखवता ऑपरेशनची खूण. मला तर मुद्दा 3दा दाखवली. बघे ना त्याचं पोट. हे तुम्हाला हेवा वाटावा म्हणून. तो दळवी तो देवदर्शन करून आला. हिंदूचे सगळे महत्वाचे देव. आणि आमचा मुलगा काय करतो, तो क्रिसमस पोस्टकार्ड पाठवतो. तो दळवी मला पुन्हा पुन्हा येऊन अंगारा लावतो. मला पुन्हा पुन्हा येऊन प्रसाद वाटत मिळवतो. हे तुम्हाला हेवा वाटा म्हणून.
पाठीमागे टिंग करतो तुमची. कोण? यू होल ग्रुप. मला माहिती आहे उद्या ट्रिपला चाललेत सगळे. कोण? तोच तो तुमचा संध्याकाळचा फिरण्याचा ग्रुप हो. तुमचे पेन्शनर फ्रेंड गणपतीपुळ्याला. तुम्हाला सांगितलं तुम्ही नका जात हो त्यांना ट्रिपला यायला. आय टेल यू राजा भाऊ, तुमची पर्वा नाही हो कोणाला. मुलांना नाही, नातेवाईकांना नाही, तुमच्या वयाच्या मित्रांना देखील नाही. काळजी घ्यायला बायको हो फक्त. अहो, तिला तरी कुठे काळजी आहे? मेटकूट भात करते, भरभरीत भाजीत मीठ असती, लिंबाचं लोणचं सुद्धा सुटलेलं. अहो, मी तक्रार केली तर वाद घालते. म्हणते मी आत्मकेंद्रित झालोय. माझा स्वभाव दिवसेंदिवस कठीणच चालला म्हणते. मला म्हणते की व्हेरी बॅड, व्हेरी बॅड. आय थिंक यू शुड प्रोटेस्ट. No, you must protest. प्रोस्टेट ऑपरेशन. Prostate नाही राजा भाऊ, प्रोटेस्ट, प्रोटेस्ट. प्रोटेस्ट. I am going to teach all of them a lesson. I am going to teach all of them a lesson. मला फालतू समजतात, माझ्याकडे दुर्लक्ष करतात. ठरलं मग ठरलं. गुड, गुड. पण नक्की काय करणार तुम्ही? काय ठरवलं तुम्ही? सांगतो की मी राजा भाऊ. आय एम गोइंग टू डाय. मी जीव देणार आहे आता. मग त्यांना माझी किंमत कळेल. मग त्यांना अक्कल येईल. तुम्ही कसे बघणार मेल्यावर? नाव जाऊ देऊ. नावात काय? रोज इज रोज. तुम्ही रोज? अहो तुम्ही कॅक्टस. Come here, Mr. Cactus. Come here. मी जीव नाही देणार आहे. मी मरणाची बातमी देणार आहे. हे मी गंभीरपणे सांगतोय. आय एम नॉट ड्रंक. नाही पण मला कळलं नाही. अहो मिस्टर जे काय हो माझं काय आहे? माझ्या मरणानंतर काय काय होतंय मला बघायचंय. माझी किती किंमत होती हे मला जाणून घ्यायची आहे. कोण काय बोलतय हे मला बघायचंय. हो मला भूल द्यायची आहे. भयंकर खोटी बातमी. बातमी? तुमच्या मनाची बातमी कोण देणार? अहो तुम्ही देणार. हो मी? हा यू आर माय फ्रेंड. बरोबर. अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन काय तुम्हाला कळलं ना. तर म्हणून मला तुमची मदत हवी आहे. आय वॉन्ट युअर हेल्प. मुझे आपकी मदत चाहिए. माका तुझी मदत काय. मी वाडीपट्टी माहिती की दिली दिली बास. आता पुढे बोलूच नका. कुठल्याही भाषेत बोलू नका. एकदा फक्त फ्रेंच मध्ये बोलतो. जवकवी मेरे. आमचं काय ना बीए मध्ये सुमेचं फ्रेंच होतं. मोसे लिम्यूको. मी सांगतो तुम्ही एकदम नाहीसे व्हा. अदृश्य. तुमचा फक्त रुमाल किंवा पायजमा. पायजमा नको हो. मरताना कोण पायजमा सोडतं. कोट कोट मिळाला असं सांगतो. रुळावरती गुरुदत्तच्या प्यासा पिक्चर सारखं. ये दुनिया
अगर मिल भी जाए तो क्या है ये दुनिया, अगर मिल भी जाए तो क्या है ये दुनिया, अगर मिल भी जाए तो। राजा भाऊ, तुम्ही कुठे जाणार लपायला? मी तुमच्या घरी येऊ मिस्टर मुंगी. राईट, आमच्याच घरी, पण इथे नाही, गावाला. लिंगनूरवाडी. एकूण 3 लिंगनूर गावं आहेत. अहो तीनच्या असू द्या, तुमच्या कुठे ते सांगा. असा 2-6 तासावर चिपळूणच्या जरा अलीकडे, गेटच्या थोडं पुढे मागाली मार्गावर रस्ता येतो. हे बघा, रात्री 12-10 एसटी आहे. सकाळी 6:30ला डायरेक्ट लिंगनूरवाडी. ठरलं? ठरलं. येत्या शनिवारी. वार चांगला आहे मरायला. अहो मरणाची बातमी ना. हो, माझ्यावर सोपा. आमच्या हिलाही घेतो मदतीला. खोटं रडण्यात एक्सपर्ट आहे ना. बारा दहाची असती. हो, उशिरा रात्री 11:30ला निघा. निघतो. तुम्ही निघा आता. निघा. नेहमी पिणारा मी, पण तरी लागते. एक मिनिट. लिंगनूर मग न पिणाऱ्याचं काय होईल? 1-1.5 पॅक मध्ये झोपेल. असं